मस्त हॉटेलसारखे क्रिस्पी कुरकुरीत असे व्हेज कटलेट आज आपण बनवणार आहोत। फक्त 2 बटाट्यापासून आणि थोड्याशा भाज्या टाकून हे व्हेज कटलेट्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकता। सकाळच्या नाश्त्यासाठी सहजपणे बनवू शकता, मुलांना टिफिनसाठी, संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून तुम्ही हे बनवू शकता। तर पाहू शकता इतका छान क्रिस्पी कोटिंग आहे ना, आतून इतका चटपटीत नरम सॉफ्ट ही भाज्याची स्टफिंग आहे आतमध्ये, तर खूप मस्त लागतात। फक्त बटाटे आणि भाज्यापासून हे व्हेज कटलेट्स तयार होतात। तर सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता, अगदी सोप्या पद्धतीनेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हेज कटलेट्स हे घरच्या घरी बनवून नक्की एकदा ट्राय करून बघा। तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची कृती। तर इकडे मी 2 मोठे बटाटे शिजून कुस्करून घेतलेत, अगदी गाळ शिजवायचे नाही, थोडासा नॉर्मल याच्यामध्ये कच्चापणा ठेवायचा। काय होतं मग भाज्या वगैरे टाकले की याला पाणी सुटत नाही। 2 बटाटे कुस्करून घ्यायचे शिजून, त्यानंतर 1-2 ब्रेडच्या स्लाइस जे असतात ना, ब्रेड क्रम, ते ब्रेडचा चुरा बनवायचा। मिक्सरमध्ये ब्रेडचे 2-3 पीस घेऊन चुरा बनवायचा। आणि याच्यामध्ये बघा मी पत्ताकोबी, गाजर, शिमला मिरची ह्या भाज्या मी चिरून टाकलेल्या आहेत, म्हणजे बारीक कट केलेल्या आहेत। हे व्हेजिटेबल कटर आहे ना, त्याच्यामध्येच कट करून एकदम ठेवून दिलं आहे। आणि इकडे मी बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, मग आवडीनुसार तुम्ही भाज्या इथे अजून ॲड करू शकता, म्हणजे वाटाणे वगैरे। आता काय करायचं आपल्याला, हे जे आपण बटाटे उकडून आणि कुस्करून घेतलेत ना, त्याच्यामध्ये बटाट्याला अगदी परफेक्ट होईन इतक्याच भाज्या टाकायच्या। मी 2-3 चमचे भाज्या टाकलेल्या आहेत, कारण ही स्टफिंग जास्त नाही आहे, म्हणजे बटाटे कमी आहेत। भरपूर क्वांटिटीमध्ये ज्यावेळेस हा नाश्ता करता त्यावेळेस भरपूर भाज्या टाका। तर कोथिंबीर 2-3 भाज्या चिरून टाकल्यात आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा। हे बघा, याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, शिमला मिरची, गाजर आणि पत्ताकोबीचाच मी इकडे वापर केलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर। हे सगळं टाकून झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं। त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे, अगदी चिमूटभर जिरे नाही टाकले तरी हरकत नाही। त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत थोडीशी, अगदी चिमूटभर हळद। हे बघा, अगदी थोडीशी टाकायची, म्हणजे छान रंग येतो जरा कटलेट्सला। त्यानंतर आपण इकडे टाकणार आहोत धना पावडर, सॉरी इकडे मी लाल मसाला टाकलेला आहे। लाल मिरचीचा कूट टाकू शकता किंवा हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकू शकता। तर लाल मसाला टाकलेला आहे, आता मी धना पावडर टाकते, हे बघू शकता। आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हलक्या हाताने। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही टाकायची गरज नाही, फक्त नंतर थोडंसं लिंबू रस टाकायचा। हे बघा, हे सगळ्या भाज्या मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं। आता इकडे थोडंसं चोळून झालं, म्हणजे हे मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये ना, मी थोडा अर्धा लिंबू रस टाकते इकडे। तुम्ही ना चाट मसाला अर्धा चमचा किंवा आमचूर पावडर इकडे चटपटीत स्वाद येण्यासाठी वापरू शकता। तर इकडे मी अर्धा लिंबूचा रस पिळून घेते, म्हणजे छान चटपटी स्पायसी असे हे व्हेज कटलेट्स तयार होतात। आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकू शकता अर्धा चमचा। आता लिंबू रस टाकलाय, चांगला असं मिक्स करून घेऊया। अर्धा लिंबूचा रस असल्यामुळं याचा स्वाद इतका छान चटपटीत होणार आहे। आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। आणि एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं। कधीच कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये नाही ॲड करायचं, अगोदर कॉर्नफ्लॉवर टाकायचं कुठल्याही भांड्यात ज्यावेळेस तुम्ही याचा घोळ बनवता, त्याच वेळेस हे असे 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकले आणि मग थोडं पाणी इकडे ॲड करायचं, म्हणजे जितकं आपल्याला घट थिकनेस पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करायचं आणि मिक्स करवत राहायचं। पाणी वरून टाकल्यामुळं ना हे लगेच असं मिक्स होतं, गाठी राहत नाहीत। आणि पाण्यामध्ये जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स केलं तर वरच्यावर त्या गाठी तरंगल्या जातात कॉर्नफ्लॉवरच्या, आणि मग लगेच ते चांगलं मिश्रण नाही होत। त्यामुळं अगोदरच कॉर्नफ्लॉवर टाका आणि मग नंतर पाणी टाकायचं। आता बघा किती छान परफेक्ट एकदम मस्त दुधासारखा हा मिश्रण तयार झालेला आहे। आता एक प्लेट घ्यायचं, त्याच्यामध्ये हे जे ब्रेड चुरा घेतला ना आपण करून, तो टाकायचा। आपण आता कटलेट्स बनायला घेऊया। घरच्याच साहित्यापासून हे सगळं आपलं हे व्हेज कटलेट्स तयार होतं। भाज्या तर असतातच आपल्याकडे, ब्रेडसुद्धा असतो आणि कॉर्नफ्लॉवर पण असतं, पण रोज एक नाश्ता करण्यापेक्षा असं जरा काहीतरी वेगळं करायचं। एकदा करायला घेतलं की होऊन जातं, करायच्या आधी आपल्याला वाटतं की कधी व्हायचं।
हे बघा, आता हे सगळं सेट करून घ्यायचं आणि छोटे छोटे असे जे आपण बटाट्याची भाजी म्हणजे स्टफिंग जी तयार केली आहे ना भाज्या टाकून, ती घ्यायची, छोटे छोटे गोळे घ्यायचे. आता लहान मोठे पातळ जाड जसेही तुम्हाला आवडेल ते याचे कटलेट्स बनवा, असे म्हणजे वड्या बनवायच्या. हे बघा, मी जरा पातळ आणि छोट्या करते, हे अशा साईजच्या करते. मोठ्या भरपूर मोठ्या साईजच्या पण होऊ शकतात, जाडसर पण करतात, आवडीनुसार करू शकता. मी छोटे छोटे गोळे घेऊन असे याला जरासं तळ हातावर असं गोल फिरून घ्यायचं. एकदम नाजूक हात ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचं, नाही तर तुटलं जाऊ शकतं. बघा परफेक्ट झालेत का नाही, मस्त अशा वड्या छान अशी याचे पेड्यासारखे आकार बनवलेत. आता मी हे जरा सगळे करून घेते. हे बघा 6 करून घेतलेलं आहेत. भाजी अजून उरलेली आहे स्टफिंग, पण आपण हे सुरुवातीची प्रोसेस मी तुम्हाला सगळी दाखवते. आणि हा कॉर्नफ्लॉवरचा जो घोळ आहे ना, हे प्रत्येक वेळेस असा मिक्स करून घ्यायचा, कारण कॉर्नफ्लॉवरचं जे पीठ आहे ना ते लगेच तळायला असं पॅक होतं आणि मग वरवर फक्त पाणी पाणी राहील. त्यामुळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते लगेच एकजीव होऊन जातं. आणि ह्या पाण्यामध्येच ही अलगद एक वडी आपली बटाट्याची आणि भाज्याची याच्यामध्ये पूर्णपणे भिजून घ्यायची. एकदम हलका हात वापरा आणि लगेच ओला असतानाच हे ब्रेड क्रमवर सेट करायचं आणि वरून हा ब्रेडचा चुरा लावायचा. तुम्ही पोह्याचा चुरासुद्धा वापरू शकता इकडे. हे बघा मस्त असा ब्रेडचा चुरामध्ये याला चारी बाजूनी कट टू कट डिप करायचं. हलक्या हाताने याला असं घुमवायचं, सेट करायचं. जितका नाजूक हात वापरताना तितकेच हे छान होतील. आणि मग जितका एक्स्ट्रा उरलेला आहे तो निघून जातो आणि बाकीचा तेलामध्ये फ्राय होतो. बघा मस्त झालं का नाही. हे असं ब्रेडच्या चुऱ्यामध्ये याला सेट करायचं. खूप सोपी प्रोसेस आहे, तुम्ही बघू शकतात. फक्त एक वडी उचलायची, कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये अशी डिप करायची. लगेच झटकेपट ओल्या असताना जर तुम्ही याला ब्रेड चुरा लावला ना तो पॅक होतो. मग हे बघा असं थोडा थोडा घ्यायचा आणि असं हलक्या हाताने याला डॅब डॅब करायचं दोन्ही बाजूनी, चारी बाजूनी असं. आणि मग तळहातावर सुद्धा तुम्ही याला असं सेट करू शकता. बघा आता मी हे सगळे ज्या वड्या बनवल्यात आपल्या भाजीच्या त्या सगळ्या अशा सेट करून घेते, जे तुम्ही बघितलं आहे सेम असंच करा. हे बघा झाल्या का नाही, आपल्या साईच्या साई कटलेट्स असे ब्रेड चुऱ्यामध्ये डिप झालेले आहेत. आता आपण याला गरमागरम फ्राय करूया. अगदी कमी तेल वापरा, अजिबात तेल जास्त वापरायचं नाही. जेवढं होईल तेवढं कमीच तेल वापरा. पॅनवर तुम्ही पाहू शकता एकदम असं थोडंसं तेल आहे. हा पॅन माझा खूप जुना आहे, पण याच्यावर छान होतात असे तळणीचे पदार्थ मी करते छोटे छोटे. बघा थोडंसं तेल वापरलं आहे मी, अगदी थोडं आहे. आणि जोपर्यंत खालची साईड कडक होत नाही ना तोपर्यंत याला पलटी करू नका. तेल चांगलं गरम तापून घ्या आणि थोडासा मीडियम गॅस करायचं आणि मग हे कटलेट सेट करायचे. तेल चांगलं गरम असलं की लगेच कडकपणा तयार होतो आणि मग तुटत नाही. मग आता बघा हलक्या हाताने चमच्याच्या सहाय्याने आपण याला चेक करूया. हे बघा कसं खालची साईड कडक झाली का नाही. मस्त अशी कडक झालेली आपल्याला जाणवली की लगेच मग पलटी करायची. हे बघा किती सुंदर रंग आला, तुम्ही पाहू शकता आपल्या व्हेज कटलेट्सला. अजिबात घाई करायची नाही, एकदम हलका हात वापरायचा आणि याला पुन्हा एकदा थोडा वेळ द्यायचा खालचे परत दुसरी साईड कडक होईपर्यंत. आणि मग एकदा दोन्ही साईड कडक झाल्या की मग याला तुम्ही व्यवस्थित फ्राय करू शकता. आणि जास्त करपून द्यायचं नाही, जास्त जाळायचं नाही, म्हणजे जास्त वेळ ठेवायचं नाही. असं हळूहळू प्रेमाने एकदम असं याला सेट करा. बघा किती सुंदर असा रंग आला आहे वरचा. बघा क्रिस्पीपणा, ब्रेड क्रम किती छान असे हे फ्राय झालेले आहे. आणि असं सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत याला फ्राय करायचं. गॅस इकडे मी मीडियम ठेवला आहे. सुरुवातीलाच तेल चांगलं तापून घ्या आणि आता आपण ह्याला पलटी करून बघू. पहिलं चेक करायचं, लगेच पलटी नाही करायची. अशी सुटला गेला ना खालची साईड की मग पलटी करू शकता. आता आपण याला पलटी करून घेऊया. बघा झाली का नाही खालची साईडसुद्धा एकदम छान कडक क्रिस्पी भाजली. बघा अजिबात कुठेही ब्रेडचा चुरा असा पसरलेला नाही आहे तेलामध्ये, कारण आपण तेलसुद्धा कमी वापरलं आहे त्यामुळे अजिबात सुटला गेला नाही. ब्रेड चुरा एकदम परफेक्ट त्याच्यावर सेट झाला आहे, कारण की आपण ओला असतानाच ब्रेड क्रम लावला आहे त्यामुळे तो पॅक झाला. आता हे मी काढून घेते. हे बघा असं एका हाताने मला जमत नाही, हे
चांगले कडक झालेले आहेत. आता काढून घेऊया आपण, जास्त काही करपून द्यायचं नाही. तर तुम्ही जवळून बघू शकता, अंदाजा लावू शकता हे किती छान क्रिस्पी झालेले असतील. काढून घ्यायचं असं चाळणीवर. तेल तर आपण काही जास्त वापरलं नाही. मस्त झालेत का नाही, एकदम कुरकुरीत चटपटीत असे हे व्हेज कटलेट्स. दुसरे पण आपण काढून घेऊया. अगदी थोडं तेल टाकायचं. बघा केवढंसं तेल टाकलं, जास्त तेल नको आहे आपल्याला ह्या नाश्त्याला तरी. एक एक असं स्लाईज उचलायची कटलेट्सची आणि ठेवून द्यायचं. बस थोडा वेळ द्यायचा, लगेच पलटी करायचं नाही. थोड्या वेळातच ह्याच्यामध्ये कडकपणा तयार होतो, मग पलटी करायचं. चांगला स्लो गॅस करा आणि असं कडकपणा खालून तयार झाला की मग ह्याला पलटी करा. आता मी याला परत एकदा पलटी करते. हलका हाताने हे असं पलटी करत राहायचं. बघा किती छान रंग तयार होत आहे. बस अशाच प्रोसेसने तुम्ही सगळे व्हेज कटलेट्स बनवून घ्यायचे. आता याला सुद्धा कडक होऊन देते आणि कडक झाले की आपण हे काढून घेऊया आणि गरमागरम व्हेज कटलेट्स कसे झाले ते मी तुम्हाला दाखवते. तेल कमी वापरले, पाहू शकता तुम्ही पॅनवर अजिबात तेल असं तरंगत नाही आहे. बस काढून घ्यायचं. किती झटकीपट झाले का नाही, अजिबात न तुटता. ह्याचा कुठेही चुरा असा निघालेला नाही आहे बाहेर. आणि टिश्यू पेपरवर छानपैकी आपले हे व्हेज कटलेट्स आपण सेट करूया. गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत आणि चटपटीत असे हे व्हेज कटलेट्स तयार झालेले आहेत घरच्या घरी, कमी साहित्यामध्ये. कोणाला बघून वाटणारसुद्धा नाही की आपण हे घरी केलेले आहेत. बघू शकता किती सुंदर आणि परफेक्ट असे झालेत का नाही, अगदी हॉटेलसारखे वाटतात. तर नक्की तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. रोज रोज आपण एक एकच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो. बघा किती छान आहे, बघू शकता तुम्ही. याची कोटिंग, ब्रेडचा जो चुरा लावला आहे तो किती छान क्रिस्पी भाजलेला गेलेला आहे. बघा जवळून बघू शकता. बघा किती छान क्रिस्पीपणा आला आहे का नाही याच्यामध्ये. एकदम कुरकुरीत लागतात खाता वेळेस आणि आतून चटपटीत अशी भाजी. तर मस्त झालेलं आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा झालेत का नाही छान. आता हे असे तोडून दाखवते. कडक झालेत, मस्त क्रिस्पी कुरकुरीत, आतून चटपटीत झणझणीत अशी ही बटाट्या भाजीची स्टफिंग आणि वरून ब्रेड क्रम्सचा हा क्रंचीपणा. बस टिफिनला खूप छान आहे. लहान मुलं तर एवढं आवडीने खातील. तुम्ही नक्की एकदा त्यांना करून द्या. रोज रोज जर लहान मुलं एक एकच नाश्ता खायचा कंटाळा करत असतील ना, जरा बटाट्यापासून काहीतरी हे वेगळं करून द्या. बटाटे तर असतातच आपल्या घरामध्ये, थोड्याशा भाज्या चिरायच्या आणि मस्तपैकी हा व्हेज कटलेट्स बनवून द्या. बघा असं केचपसोबत, गरमागरम चहासोबत तुम्ही याला खाऊ शकता. थंडगार वातावरणामध्ये एकदम भारी लागतात. हे बघा मस्त लागला. मला असं वाटलंच नाही की मी घरी केले. इतके छान आणि लिंबू टाकल्यामुळं ना याच्यामध्ये मस्त चटपटी स्वाद आला. वरून हा जो ब्रेड क्रम्सची जी साईट आहे ना, ती इतकी क्रिस्पी जाणवती ना सुरुवातीला, खूप भारी लागतात. तुम्ही नक्की करून बघा, आवडीने खाता. जर केले नसतील आतापर्यंत आणि ज्यांनी केले असतील त्यांना तर माहीतच असतील नाही किती मस्त लागतात. तर नक्की करून बघा. 2 बटाट्यापासून भरपूर सारे करू शकतात. लहान लहान छोटे छोटे मुलांच्या टिफिनसाठी, डब्यासाठी खूप मस्त आहे. आणि स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही मस्त हे बनवू शकता. ह्या अशा वड्या बनवून सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, ब्रेड क्रम्समध्ये डिप करून, आणि सकाळी फक्त फ्राय करायचं. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब